हाय स्टुडंट्स, आपण करंट इलेक्ट्रिसिटी नावाचा चॅप्टर सुरू केलाय. हा जो चॅप्टर आहे यामध्ये आपण विस्टोन्स मीटर ब्रिज किंवा विस्टोन्स ब्रिजचं प्रिन्सिपल पाहिलं. पी आपण क्यू इक्वल टू आर अपॉन एस वेन द विस्टोन्स ब्रिज इज बॅलन्स. जेव्हा बॅलन्स केला जातो त्यावेळेला पी आपण क्यू इक्वल टू आर अपॉन एस अशा प्रकारचं एक आपण त्या ठिकाणी प्रिन्सिपल पाहिलं. त्यानंतर आपण काम काय पाहिलं तर यस्टरडेज लेक्चरमध्ये आपण शिकलो की हाऊ टू फाइंड आउट द रेजिस्टन्स, अननोन रेजिस्टन्स युजिंग द विस्टोन्स मीटर ब्रिज. विस्टोन्सचा मीटर ब्रिजचा उपयोग करून आपण अननोन रेजिस्टन्स कसा काढायचा ते त्या ठिकाणी शिकलो. नल पॉईंट मिळवल्यानंतर कशा प्रकारे रेशो द्यायचे ते आपण त्या ठिकाणी शिकलो. राईट, ठीक आहे. आज आपल्याला जे चेकआउट करायचं आहे लक्षात घ्या, इट इज नथिंग बट द केल्विन्स मेथड टू फाइंड द रेजिस्टन्स ऑफ गॅल्व्हनोमीटर युजिंग मीटर ब्रिज. आता व्हॉट इज द गॅल्व्हनोमीटर? गॅल्व्हनोमीटर इज द काय व्हेरी सेन्सिटिव्ह इन्स्ट्रुमेंट. गॅल्व्हनोमीटर हे खूप सेन्सिटिव्ह अशा प्रकारचं इन्स्ट्रुमेंट असतं ज्यामधून किती करंट जातो त्याच्यावर त्याचं डिफ्लेक्शन डिपेंड असतं. तुम्ही ते पुढच्या चॅप्टरमध्ये शिकणार आहात व्हॉट इज मीन बाय गॅल्व्हनोमीटर. ते डिटेलमध्ये तुम्हाला येणारच आहे, तो प्रश्न नाही. पण गॅल्व्हनोमीटरमध्ये आता जेव्हा गॅल्व्हनोमीटर बनवतो त्यामध्ये आतमध्ये एक कॉईल असते. लक्षात घ्या, कॉईल म्हणजे काय? कंडक्टिंग वायर इज काय इन्सुलेटेड कंडक्टिंग वायर इज वाउंडेड ऑन द काय पर्टिक्युलर नॉन मॅग्नेटिक फ्रेम आणि त्याच्यापासून एक कॉईल तयार होते. त्या कॉईलचा रेजिस्टन्स तयार होतो. मग कुठल्याही गॅल्व्हनोमीटरचं इन्स्ट्रुमेंट बनवताना त्याच्यामध्ये जी कॉईल असते त्या कॉईलमुळे जो करंट वाहतो त्या करंटला अपोज होतो, कारण ती कॉईल जी आहे त्या कॉईलमुळे वाहतो करंटला अपोज तयार होतो. आणि म्हणजेच त्याला आपण म्हणतो इंटरनल रेजिस्टन्स ऑफ द काय गॅल्व्हनोमीटर. काय म्हणायचं? इंटरनल रेजिस्टन्स ऑफ गॅल्व्हनोमीटर. म्हणजे कुठल्याही इन्स्ट्रुमेंट जर आपण पाहिले, गॅल्व्हनोमीटर असो किंवा व्होल्टमीटर असो एमीटर असो, जे कुठले असतात दे हॅज काय इंटरनल रेजिस्टन्स. त्यांचा काय असतो? इंटरनल रेजिस्टन्स असतो त्याच्या आतमध्ये. मग हाऊ मच इज द इंटरनल रेजिस्टन्स ऑफ द गॅल्व्हनोमीटर? गॅल्व्हनोमीटरचा इंटरनल रेजिस्टन्स किती? लक्षात, ठीक आहे, ते आपल्याला फाइंड आउट करायचंय. त्यासाठी केल्विन नावाच्या सायंटिस्टने एक मेथड दिली. आता केल्विन या मेथडमध्ये महत्वाचं ते काय इम्पॉर्टंट आहे? ते इम्पॉर्टंट असं आहे, केल्विन इज द सायंटिस्ट who had given the method to find out the resistance of galvanometer using the only one galvanometer. तर आपल्याला जॉकीमध्ये सुद्धा एक गॅल्व्हनोमीटर वापरावा लागतो जे नल पॉईंट आला का नाही ते पाहण्यासाठी. पण त्याने एकाच गॅल्व्हनोमीटरच्या आधारे कसं पाहायचं ते सांगितलं. कारण ज्याचा इंटरनल रेजिस्टन्स मोजायचा तो इथं जोडायला पाहिजे आणि नल पॉईंट कुठे येतो त्यासाठी तर नल पॉईंट जर गॅल्व्हनोमीटरमध्ये झिरो डिफ्लेक्शन देते ते एक गॅल्व्हनोमीटर जोडायला पाहिजे की नाही आपल्याला. म्हणजे आपल्याला किती गॅल्व्हनोमीटर पाहिजे होते? 2. हा कशासाठी? नल पॉईंट साठी. नल पॉईंट आले की नाही ते पाहायचं. कारण जॉकी आपण वेगळ्या पॉईंटला टच करतो, इथे नल पॉईंट आला की म्हणतो बॅलन्स कंडिशन मिळाली, बरोबर. म्हणजे इथे गॅल्व्हनोमीटर पाहिजे नल पॉईंट शोधण्यासाठी आणि ज्याचा इंटरनल रेजिस्टन्स मोजायचा तो लेफ्ट गॅप मध्ये तो इथे जोडला पाहिजे, बरोबर, ठीक आहे. परंतु केल्विनने काय केलं? अशी मेथड शोधून काढली की जिच्या आधारे ओनली वन गॅल्व्हनोमीटर इज यूज. फक्त एकच गॅल्व्हनोमीटर वापरला जातो, दोघांची गरज नसते. त्यांनी सांगितलं ही हॅज यूज ओनली वन गॅल्व्हनोमीटर आणि त्या गॅल्व्हनोमीटरच्या आधारेच त्यांनी त्याचा स्वतःचा काय केलं? सांग इंटरनल रेजिस्टन्स त्या ठिकाणी फाइंड आउट केलं. त्यामुळे ह्या नवीन गॅल्व्हनोमीटरची गरज त्याला पडलेली नाही, म्हणून या मेथडला महत्व आहे. Why Kelvin's method is important? Because this is the method in which only one galvanometer is used and it's the internal resistance of the same galvanometer is also measured. त्याच्याच आधारे त्याचाच इंटरनल रेजिस्टन्स मोजायचा. कळते सर्वांना? याच गॅल्व्हनोमीटरच्या आधारे त्याचाच इंटरनल रेजिस्टन्स आपण या मेथडमध्ये वापरू शकतो, म्हणून या मेथडला महत्व आहे. दोन गॅल्व्हनोमीटर वापरायची गरज नाही, मी तुम्हाला एक्सप्लेन केलं. आता कशा प्रकारे मोजायचं चला चेक करूयात आपण. प्रिन्सिपल एकदम सोपं. विस्टोनचं मीटर ब्रिज किंवा विस्टोनचा जो ब्रिज असतो त्याचं जे प्रिन्सिपल आहे ते काय? पी अपॉन क्यू इक्वल टू आर अपॉन एस. पी अपॉन क्यू इक्वल टू आर अपॉन एस असं साधन सोपं प्रिन्सिपल आहे विस्टोनचं, आहे की नाही. हे जे प्रिन्सिपल आहे विस्टोनचं, त्या प्रिन्सिपलचा उपयोग आपण या ठिकाणी करणार आहे आणि त्या प्रिन्सिपलचा उपयोग करून आपण काय करणार? ह्या गॅल्व्हनोमीटरचं इंटरनल रेजिस्टन्स वापरणार. चला एकदम सोपी वेळ तुम्हाला सांगतो. काय? वन्स अगेन सेम कंस्ट्रक्शन ऑफ मीटर ब्रिज. विस्टोनचा मीटर ब्रिज देयर आर 2 L स्टेप काय सांगा स्ट्रिप्स, 2 L शेप स्ट्रिप्स होते. देयर इज अ काय सांगा वन सेंट्रल स्ट्रिप कॉल्ड एज सी. एक सिंगल सेंट्रल स्ट्रिप आहे त्या ठिकाणी सी मध्ये व्हिच क्रिएट्स द 2 गॅप्स. जी काय करते सांगा? 2 गॅप्स तयार करते. दिस इज अ लेफ्ट गॅप, इट इज अ राइट गॅप. कळते सर्वांना? ठीक आहे. 1 मीटर वायर, 1 मीटर वायरची आहे एबी नावाची. कळते सर्वांना? युनिफॉर्म थिकनेस असणार आहे युनिफॉर्म मेटलची. तर ती एबी नावाची वायर जी इट इज काय सांगा स्ट्रेच्ड अलॉंग द मीटर स्केल and it is fixed on the wooden box. हे सगळं कशावर फिक्स केलंय? वुडन बॉक्सवर फिक्स केलंय. इन बिटवीन द 2 ends ऑफ वायर, वायरच्या दोन टोकांमध्ये ए आणि बी मध्ये काय केलंय सांगा? बॅटरी जोडली, की जोडली, रिओस्टॅट जोडलेला आहे. इथे लक्षात, ठीक आहे. अशा पद्धतीने सगळं केलं. नंतर ऍट पॉइंट काय सांगा सी द जॉकी इज अटॅच. जॉकी अटॅच केल्यानंतर व्हिच कॅन स्लाइड ओव्हर द वायर एबी. तो स्लाइड वायर एबी वर काय होऊ शकतो? स्लाइड होऊ शकतो. आता काय करायचं? हे सगळं आपण विस्टोनच्या मीटर ब्रिज मध्ये कन्स्ट्रक्शन पाहिलेलं आहे. इट इज नॉट पार्ट ऑफ टुडे सिलेबस, ठीक आहे. ते सगळं आपण पाहिलेले. आपल्या दृष्टीने आता काय करायचं? हाऊ द अरेंजमेंट इज टेक्स प्लेस. पहा
इन द टू गॅप्स ऑफ द काय सांगा विस्टोन्स मीटर ब्रिज, विस्टोनच्या मीटर ब्रिजच्या दोन गॅप मध्ये इन द लेफ्ट गॅप गॅल्व्हनोमीटर इज प्लेस किंवा गॅल्व्हनोमीटर इज कनेक्टेड अँड द राईट गॅप द काय सांगा नोन रेजिस्टन्स, एक रेजिस्टन्स बॉक्स तुम्ही त्या ठिकाणी टाकायचा की ज्यातला रेजिस्टन्स तुम्हाला माहिती पाहिजे, नोन रेजिस्टन्स त्या ठिकाणी टाकून द्यायचा. कळतं सर्वांना? परत ऐका इन द लेफ्ट गॅप ऑफ मीटर ब्रिज द गॅल्व्हनोमीटर इज कनेक्टेड अँड द राईट गॅप ऑफ मीटर ब्रिज काय सांगा नोन रेजिस्टन्स इज कनेक्टेड. कळतं सर्वांना? मग गॅल्व्हनोमीटर जी आणि आर काय सांगा नोन रेजिस्टन्स त्या गॅप मध्ये टाकायचा. हा ठीक आहे, जॉकी याच्यावर स्लाइड करायची आपल्याला जरा लक्षात ठेवा. हा ठीक आहे, चला आता जाऊया पुढं. कळलं? ठीक आहे, आता काय करायचं बा लक्षात. नाव द की इज क्लोज, की क्लोज करा अँड सर्किट इज स्टार्टेड, करंट इज स्टार्टेड, करंट सुरू करा. करंट सुरू केल्यानंतर काय बरं होईल, करंट विल गो इन दिस वे, अशा रीतीने तो करंट काय कळतं सर्वांना? ठीक आहे, आणि त्यानंतर काय सांगा परत या ठिकाणी तो पाठीमागे कळतं सर्वांना? हे रेडीचं काय सांगा करंट आहे फ्लोइंग थ्रू द काय सांगा सर्किट, राईट? ठीक आहे, तर करंट आहे त्या ठिकाणी फ्लो होतो. आलं लक्षात? ठीक आहे, आता काय करायचं फार महत्वाचं लक्षात घ्या. रिओ स्टार्ट त्याचा उपयोग कसा करायचा, जॉकीचा उपयोग कसा करायचा ते आपण शिकणार आहोत. कळतं सर्वांना? काय करायचं बा, अशा प्रकारचं सर्किट जोडायचं. ठीक आहे, सर्किट जोडल्याच्या नंतर गॅल्व्हनोमीटर वगैरे व्यवस्थित जोडल्यानंतर काय करणार आहे तुम्ही लक्षात घ्या. नाऊ काय करायचं बा लक्षात घ्या. काय करायचंय, करंट इज सुटेबल, करंट इज पास अँड सुटेबल काय रेजिस्टन्स, इथे जे रेजिस्टन्स बॉक्स जोडलेले आहे तुम्ही ना, त्या रेजिस्टन्स बॉक्स मध्ये एक सुटेबल रेजिस्टन्स ऍडजस्ट करा. लागलं तिथे रेजिस्टन्स बॉक्स इन सुटेबल रेजिस्टन्स इज ऍडजस्टेड इन द काय सांगा इथे एक विशिष्ट सुटेबल व्हॅल्यूचा रेजिस्टन्स घ्यायचा आणि डिफ्लेक्शन इन द गॅल्व्हनोमीटर इज नोटेड. करंट चालू केला की गॅल्व्हनोमीटर मध्ये डिफ्लेक्शन दाखवणार, कारण करंट ह्याच्यातून गेला की तो डिफ्लेक्ट होणार ना काही ना काही. हा ठीक आहे, तर त्याचं डिफ्लेक्शन जे आहे ना त्या मिड रेंजला मिळवायचं. साधारणपणे 0 ते 100 चा जो गॅल्व्हनोमीटर असेल, 0 तर काय सांगा 100 चा, साधारणपणे 50 च्या आसपास, 50 च्या थोडे इकडे आणि इकडे म्हणजे साधारण 40 ते 60 च्या दरम्यान त्याचं काय करायचं सांगा डिफ्लेक्शन मिळवायचं अंदाजे. काय मिळेल, करंट ऍडजस्ट तुम्ही याच्यावर करू शकता, त्याची काय अडचण नाही तुम्हाला. याच्यावर असा करंट ऍडजस्ट करून तुम्ही काय करू शकता सांगा त्या ठिकाणी ते मिळू शकते, किंवा हा सुटेबल येऊ शकता. दोन पर्याय आहेत तुमच्याकडे, रिओस्टॅट पण आहे, एक हा पण आहे. हा तुम्ही जरी प्रॉपर जरी घेतला त्या ठिकाणी इथे ह्याची व्हॅल्यू अशीच निवडायची की जेणेकरून हा गॅल्व्हनोमीटर काय केलं सांगा त्याच्या मिडल रेंज मध्ये डिफ्लेक्शन दाखवेल. किती दाखवेल? मिडल रेंज मध्ये. म्हणजे साधारणपणे जर 0 ते 100 चा असेल तर गॅल्व्हनोमीटर तर काय करेल साधारणपणे मिडल रेंज त्याची किती असते 40 ते 60 धरू आपण, 50 ते 40 च्या इकडे थोडं इकडे अशा प्रकारे त्याची रेंज त्या ठिकाणी म्हणजे थोडक्यात मिडल 1/3 बनवेल. चला मिडल 1/3 मध्ये त्याने काय केलं पाहिजे डिफ्लेक्शन दाखवलं पाहिजे. अशा पद्धतीने करंट ऍडजस्ट करायचं. केला करंट ऍडजस्ट, गॅल्व्हनोमीटरचं डिफ्लेक्शन पाहायचं परीक्षा. साधारणपणे इथे डिफ्लेक्ट झाला गॅल्व्हनोमीटर असं गृहीत धरा. गॅल्व्हनोमीटरचं डिफ्लेक्शन नोट करा. केलं नोट? ठीक आहे, नोट केल्यानंतर पाहायचं जे काय असेल ते समजा एक्स वगैरे काय असेल ते लक्षात आलं सर्वांच्या, काय जो असेल ते एक्स वगैरे नोट करा. नोट केल्यानंतर आता पहा, पण नोट करण्यापूर्वी हा जॉकी तोपर्यंत अटॅच नाही करायचा बरं का, लक्षात घ्या. जॉकी इज नॉट काय सांगा अटॅच, जॉकी अटॅच करायचा नाही. नीट लक्षात घ्या, मी काय काय सांगतो परत तुम्हाला सांगतो पहा लक्षात घ्या. की इज क्लोज, की काय करायची क्लोज करायची. की क्लोज केल्यानंतर काय सांगा करंट विल स्टार्ट, करंट विल स्टार्ट होईल. करंट इकडून काय जाईल इकडून काय जाईल, सम करंट विल पास थ्रू द गॅल्व्हनोमीटर. आलं लक्षात? ठीक आहे. नाउ जॉकी इज नॉट अटॅच, जॉकी सुरुवातीला अटॅच करायचं नाही. पहिल्या स्टेप मध्ये जॉकी असा लांबच ठेवायचा आहे. लक्षात घ्या. तर सर्वांना मी काय सांगतोय, सुरुवातीला जॉकी असा इट इज नॉट कनेक्टेड टू द वायर काय सांगा एबी, तो वायर एबी ला पहिला कनेक्ट करायचा नाही. नीट लक्षात घ्या. आलं का लक्षात? ठीक आहे. आणि द रीडिंग इन द गॅल्व्हनोमीटर इज नोटेड, गॅल्व्हनोमीटरचं रीडिंग काय करायचं नोट करायचं. शक्यतो गॅल्व्हनोमीटरचं रीडिंग हे मिडल 1/3 रेंज मध्ये आलं पाहिजे. मिडल 1/3 रेंज जे असते आलं लक्षात? ठीक आहे, त्या रेंज मध्ये आलं पाहिजे. मिडल 1/3 रेंजचा अर्थ कळतो सर्वांना? हा ठीक आहे. साधारणपणे 0 to 100 असं जर रेंज असेल गॅल्व्हनोमीटरची तर साधारणपणे 34 ते काय सांगा 66 ही जी काय मिडल रेंज असते. आलं लक्षात? त्याला आपण काय म्हणू सांगा मिडल रेंज. हा मिडल 1/3 रेंज. तर मिडल 1/3 रेंज मध्ये गॅल्व्हनोमीटरचं रीडिंग आलं पाहिजे. तर रीडिंग नोट करा. केलं नोट? फायनल? ठीक आहे, नोट केलं. आता नोट केल्यानंतर काय करायचं पहा. नाउ द जॉकी इज अटॅच, हा जो जॉकी आहे ना पहा लक्षात घ्या, सुरुवातीला अटॅच न करता किती रीडिंग होतं x होतं. आता जॉकी इज अटॅच टू द काय सांगा पॉइंट at the various points of काय सांगा AB च्या वेगवेगळ्या पॉइंट्सला जॉकी काय करायचा अटॅच करायचा. लक्षात आलं सर्वांच्या? जॉकी इज अटॅच at the काय सांगा various points of AB च्या वेगवेगळ्या पॉइंट्सला जॉकी अटॅच करायचा आणि फाइंड द पॉइंट D such that असा D पॉइंट शोधायचा. वेगवेगळ्या पॉइंटला अटॅच करून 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 असा पॉइंट D शोधायचा की जेणेकरून द गॅल्व्हनोमीटर शोज द सेम डिफ्लेक्शन ॲज बिफोर. म्हणजे मागाशी गॅल्व्हनोमीटर किती डिफ्लेक्शन दाखवलं होतं x, तेवढंच डिफ्लेक्शन गॅल्व्हनोमीटर मध्ये दिसेल. म्हणजे जॉकी अटॅच न करता किती डिफ्लेक्शन होतं x, जॉकी अटॅच केल्यानंतर सुद्धा किती डिफ्लेक्शन
डिफ्लेक्शन आहे x, मग जॉकी अशा बिंदूला अटॅच करा, अशा पॉइंटला अटॅच करा की जेणेकरून गॅलव्हॅटर शोज द सेम डिफ्लेक्शन. गॅलव्हॅटर काय करेल सांगा, सेम डिफ्लेक्शन त्या ठिकाणी दाखवेल. कळते सर्वांना? अशा पॉइंटला जॉकी अटॅच करायचं आहे. कळेल मी काय सांगितलं? जॉकी अटॅच टू द काय सांगा, सच पॉइंट, अशा पॉइंटला अटॅच करा की जेणेकरून गॅलव्हॅटर शोज द काय सांगा, सेम डिफ्लेक्शन. विदाउट कनेक्टिंग द जॉकी and by connecting the jockey, गॅलव्हॅटर शोज द सेम डिफ्लेक्शन. दोन स्टेप लक्षात आल्या. पहिले जॉकी कनेक्ट न करता गॅलव्हॅटर मध्ये डिफ्लेक्शन काहीतरी मिळवा, x डिफ्लेक्शन आहे. नंतर अटॅच केल्यानंतर असं देते नाही, इकडे तिकडे ऍडजस्ट करा की जेणेकरून तेवढे डिफ्लेक्शन त्या ठिकाणी दिसेल. आणि हा पॉइंट फिक्स करा. कोणता? हा कोणता पॉइंट आहे कळलं का? दिस इज द पॉइंट when the jockey is attached to this point, the gallivhator shows the same deflection as before. जॉकी अटॅच न करता जेवढे डिफ्लेक्शन दाखवलं होतं तेवढे डिफ्लेक्शन जॉकी अटॅच केल्यानंतर दाखवेल. त्यासाठी हा पॉइंट फिक्स करा. नंतर ही जी काही लेंथ आहे, दिस लेंथ इट इज कॉल्ड एज काय सांगा, LG, बिकॉज इट इज इन द गॅप ऑफ काय सांगा, गॅलव्हॅटर, सो इट इज कॉल्ड LG. आणि ही जी काही लेंथ आहे वायरची, तिला आपण काय म्हणूया सांगा, LR म्हणूया. इथे लक्षात? ठीक आहे. मग आता हे सगळं झालं, रीडिंग लक्षात आलं. आता काय केस लक्षात आली, ज्या जॉकी अटॅच केल्यानंतर सुद्धा गॅलव्हॅटर मध्ये कुठलाही बदल होत नाही. गॅलव्हॅटर मध्ये कुठलाही बदल होत नाही. याचा अर्थ काय झाला की गॅलव्हॅटर मध्ये बदल होत नाही. याचा अर्थ इथून इकडे करंट चाललेला नाही. करंट डू नॉट पासिंग म्हणजे करंट जात नाही इथं. म्हणजे पॉइंट सी आणि काय सांगा, पॉइंट डी आर इक्विपोटेन्शियल पॉइंट्स. हे कसे आले? इक्विपोटेन्शियल पॉइंट्स आहे. परत एकदा ऐका, गॅलव्हॅटर अटॅच न होता किती डिफ्लेक्शन होतं, x. सॉरी, जॉकी अटॅच न करता किती डिफ्लेक्शन होतं, x. जॉकी अटॅच केल्यानंतर सुद्धा किती डिफ्लेक्शन झालं, xच. म्हणजे याचा अर्थ जॉकी अटॅच केल्याने किंवा न केल्याने गॅलव्हॅटरच्या रीडिंग मध्ये कुठलाही फरक पडत नाही. हे लक्षात आलं. म्हणजे याचा अर्थ जॉकी अटॅच केला तरी करंट पास होत नाही. जर करंट पास झाला असता गॅलव्हॅटर मध्ये डिफ्लेक्शन मध्ये फरक पडला असता, परंतु करंट पास होत नाही. म्हणजे पॉइंट सी आणि पॉइंट डी आर ॲट इक्विपोटेन्शियल पॉइंट्स, म्हणजेच बॅलन्स्ड कंडिशन मिळाली. काय मिळाली? बॅलन्स्ड कंडिशन मिळाली. कळते का तुम्हाला मी काय सांगतोय? परत ऐका, जॉकी अटॅच न करता किती डिफ्लेक्शन होतं गॅलव्हॅटर मध्ये, x होतं. जॉकी अटॅच केला आणि असा पॉइंट डी शोधून काढला की सेम डिफ्लेक्शन दिसेल. किती? सेम. मग याचा अर्थ जॉकी अटॅच न करता सुद्धा तेवढंच डिफ्लेक्शन, जॉकी अटॅच केल्यानंतर सुद्धा तेवढं डिफ्लेक्शन. म्हणजे याचा अर्थ जॉकी अटॅच केला तर इथून करंट इकडे जात नाही. करंट गेला असता तरी डिफ्लेक्शन बदललं असतं की नाही, पण करंट जात नाही. म्हणजे याचा अर्थ इथं झिरो करंट पास होतोय आणि झिरो करंट पास होतो. म्हणजेच याचा अर्थ काय आला, इथं जर गॅलव्हॅटर जोडला तर झिरो डिफ्लेक्शन दाखवलं असतं. हा नल पॉइंट आला. काय आला? नल पॉइंट. कारण इकडून इकडे करंट चाललेला नाहीये. नल पॉइंट मिळाला आणि म्हणजेच विस्टोन्स मीटर ब्रिज काय असं बॅलन्स झाला. मग आपलं प्रिन्सिपल काय आहे? नाव काय प्रिन्सिपल आहे आपलं सांगा मला बरं. काय गॅलव्हॅटरचा रेजिस्टन्स आपण काय म्हणू? G. G is the internal resistance of galvanometer. G is the काय सांगा, internal resistance of galvanometer divided by काय सांगा, R. माहिती आहे ना, विस्टोन्स मीटर P आपण Q इकडे R आपण S. पहा, G आपण R इकडे काय सांगा, LG आपण काय सांगा, LR. राइट? LG आपण LR. तर युजिंग दिस प्रिन्सिपल माहिती आहे सर्वांना? ठीक आहे. या प्रिन्सिपलचा उपयोग करून आपण काय करतो, जीव काढू शकतो पारक्षणात. G is equal to R ब्रॅकेट मध्ये काय सांगा, LG आपण काय सांगा, LR. or you can also write this G is equal to R in bracket LG आपण 100 मायनस काय सांगा, LG. why 100 मायनस LG? कारण LG आणि LR यांचा सम किती आहे, 100 सेंटीमीटर. 1 मीटरची वायर आहे ना, मग LG आणि काय सांगा, LR यांचे जे काय बेरीज येते ती 100 सेंटीमीटर. त्यामुळे LR किती येणार आहे, 100 मायनस LG. कळलं सर्वांना? LR ची व्हॅल्यू किती आहे, 100 मायनस LG. कारण ही 100 सेंटीमीटरची वायर आहे. PLG and LR are measured in centimeter. Then LR is काय सांगा, 100 minus LG. Using this formula, you can find out the काय सांगा internal resistance of काय सांगा galvanometer. या फॉर्म्युलाचा उपयोग करून तुम्ही त्या galvanometerचा internal resistance काढू शकता. ठीक आहे? तर कन्सेप्ट लक्षात आले असेल सर्वांच्या. How to find out the internal resistance of galvanometer. galvanometerचा internal resistance कसा काढायचा, त्याची कन्सेप्ट होती. राइट? ठीक आहे. हाउ टू फाइंड आउट द इंटरनल रेजिस्टन्स ऑफ काय सांगा, गॅलव्हॅटोमीटर. तर दिस इज द मेथड टू फाइंड आउट द इंटरनल रेजिस्टन्स ऑफ गॅलव्हॅटोमीटर. तर ह्या मेथडने तुम्ही गॅलव्हॅटोमीटरचा इंटरनल रेजिस्टन्स काढू शकता. ठीक आहे? समजलं सर्वांना? कनेक्शन सगळे कंप्लीट करायचे. लेफ्ट गॅपला गॅलव्हॅटोमीटर, राइट गॅपला नोड रेजिस्टन्स. हा लागला तर रेजिस्टन्स बॉक्स घ्या, म्हणजे तुम्हाला सुटेबल रेजिस्टन्स चॉईस करता येईल त्याच्यातून. आलं लक्षात? नंतर करंट चालू करायचा. गॅलव्हॅटोमीटर मध्ये काहीतरी पर्टिक्युलर रीडिंग, सुटेबल रीडिंग मिळवून घ्यायचे मिडल 1/3 मध्ये. हा, जॉकी अटॅच न करता. नंतर जॉकी अटॅच अशा पॉइंटला करायचं की ते रीडिंग बदलणार नाही, सेम रीडिंग दाखवी. सेम रीडिंग दाखवतो याचा अर्थ इथून करंट चाललेला नाही, म्हणजे त्याला विस्टोन्स मीटर ब्रिज बॅलन्स झाला. बॅलन्स झाला तुम्हाला माहिती आहे, रेजिस्टन्स इन G आपण रेजिस्टन्स इन R इक्वल टू काय सांगा, रेजिस्टन्स ऑफ दिस वायर डिवाइडेड बाय रेजिस्टन्स ऑफ दिस वायर. या पद्धतीने तुम्ही नंतर ते सोडू शकता. LG आपण याला युजिंग दिस कंडिशन यू कॅन फाइंड आउट द इंटरनल रेजिस्टन्स ऑफ
गॅल्व्हनोमीटर, राईट. ठीक आहे, तर दिस इज अ मेथड गिवन बाय केल्विन टू फाइंड आउट द इंटरनल रेजिस्टन्स ऑफ गॅल्व्हनोमीटर युजिंग विस्टोन्स मीटर ब्रिज. विस्टोनच्या मीटर ब्रिजचा उपयोग करून ही केल्विनने मेथड दिली होती. लक्षात ठेवा, एकदम सिंपल अशा प्रकारची मेथड आहे. प्रिन्सिपल वापरला विस्टोनच्या बॅलन्स नेटवर्कचं P/Q=R/S त्या प्रिन्सिपलचा उपयोग केलाय आणि आपण त्या ठिकाणी अननोन रेजिस्टन्स गॅल्व्हनोमीटरचा काढला आहे. ठीक आहे, आता आपण पोटेन्शियोमीटरकडे जाणार आहे. पहा, पोस्ट ऑफिस बॉक्सची डायग्राम या ठिकाणी ड्रॉट केलेली आहे. तर पोस्ट ऑफिस बॉक्स जो आहे तो काय असतं बालक्ष? व्हॉट इज द पोस्ट ऑफिस बॉक्स? इन युअर प्रॅक्टिकल लॅब यू हॅव सीन व्हॉट इज मीन बाय पोस्ट ऑफिस बॉक्स. पोस्ट ऑफिस बॉक्स कशा स्वरूपाचा असतो? त्या ठिकाणी एक बॉक्स असतं असं तुम्ही पाहिलं असेल. त्यातले रेजिस्टन्सेस जे आहेत ते आपण ऍडजस्ट करू शकतो. ठीक आहे, त्यातल्या की जे आहेत त्या काढायच्या असतात, टाकायच्या असतात आणि त्या ठिकाणी आपण पाहिजे तसे रेजिस्टन्स कमी सरस करू शकतो, ऍडजस्ट करू शकतो. थोडक्यात काय, पोस्ट ऑफिस बॉक्स कन्सिस्ट ऑफ द काय 3 आर्म्स P, Q and R. तीन आर्म त्यामध्ये असतात. पहिल्या आर्मचा रेजिस्टन्स P ओम, दुसऱ्याचा काय सांगा Q ओम आणि तिसऱ्याचा आपण R ओम असं गृहीत धरूया. हे जे रेजिस्टन्स असतात ते आपण ऍडजस्ट करू शकतो. P किती ठेवायचा, Q किती ठेवायचा, R किती ठेवायचा हे आपल्या मनावर असतं. वी कॅन ऍडजस्ट ऑल दिस 3 आर्म्स यांचं काय सांगा रेजिस्टन्सेस देयर आर. परत नीट लक्षात, इट कन्सिस्ट ऑफ द काय सांगा 3 आर्म्स P, Q and काय सांगा R. हे पहा, जो रेजिस्टन्स आहे पूर्ण इथून ते इथपर्यंत पहा, इट इज कॉल्ड एज काय सांगा R ओम. A पासून B पर्यंत जो रेजिस्टन्स त्याला मी P ओम म्हटलं. B पासून C पर्यंतचा रेजिस्टन्स त्याला मी Q ओम म्हटले आणि A पासून तर D पर्यंत जो रेजिस्टन्स आहे त्याला मी काय म्हटले R ओम. पहा सगळा मिळून किती ओम आहे? R ओम. परत नीट लक्षात घ्या, द रेजिस्टन्स बिटवीन द AB, between two junctions AB, it is P ohm. Resistance between two junctions BC, it is Q ohm. Resistance between two junctions AD, it is काय सांगा R ohm. अशा प्रकारे 3 आर्मचा मिळून पोस्ट ऑफिस बॉक्स बनलेला असतो आणि ऑल दिस रेजिस्टन्सेस आर ऍडजस्टेबल. हे सगळे रेजिस्टन्स आपण ऍडजस्ट करू शकतो. किती घ्यायचे, किती ठेवायचे, किती कमी करायचे, राईट. ठीक आहे, ते आर ऍडजस्टेबल रेजिस्टन्सेस, हे लक्षात घ्या. आता द 2 रेशो आर्म्स, हे जे काय आर्म आहे हे दोन जे आहेत कोणते P आणि Q contains the resistances of काय सांगा 100 ohm to 10 ohm, 100 ohm आणि काय सांगा 1000 ohm. पहा मी लागलं ते लिहितो पहा लक्षात. 2 arms P and काय सांगा Q contains the resistances of 10 ohm, 100 ohm and 1000 ohm respectively. दोघांमध्ये 10, 100, 1000 अशा पद्धतीने आपल्याला रेजिस्टन्स ऍडजस्ट करता येतात. P मध्ये पण आणि Q मध्ये पण. अँड द थर्ड आर्म जे आहे कोणती R कंटेन्स द रेजिस्टन्सेस. त्याच्यामध्ये कोणते रेजिस्टन्स असतात पहा लक्षात. रेजिस्टन्सेस फ्रॉम 1 ohm टू 5000 ohm. ही जी आर्म आहे त्यात 1 पासून तर 5000 पर्यंत किती ओमचा रेजिस्टन्स आपण ऍडजस्ट करू शकतो, किती ओमचा रेजिस्टन्स आपण सुटेबली चॉईस करू शकतो. परत लक्षात ठेवा, ए आणि बी मध्ये 10 ओम पासून तर 1000 ओम पर्यंत किती प्रकारचे रेजिस्टन्स आपण अरेंज करू शकतो. याच्यामध्ये सुद्धा करू शकता तुम्ही P आणि Q मध्ये. आणि R मध्ये 1 ओम पासून तर 5000 ओम पर्यंतची रेंज त्याची असते. किती रेजिस्टन्स तुम्ही सुटेबली चॉईस करू शकता त्या ठिकाणी. तर अशा पद्धतीने पोस्ट ऑफिस बॉक्स हा. आता त्याची जी काही रचना केली आहे पहा लक्षात घ्या. काय केले मी लक्ष द्या, नीट बारकाईने पहा. मी तर तुम्हाला विस्टोनचा ब्रिज काढून दाखवलाय, त्याच्याने याची तुलना करून दाखवतो तुम्हाला कसं. तीच आकृती आहे इथं, फक्त ही वेगळ्या पद्धतीने मांडली आहे एवढंच लक्षात घ्या. पहा मी तुम्हाला दाखवतो. AB हे जे दोन जंक्शन आहे त्यांच्यातल्या रेजिस्टन्सला काय म्हणतात P. पाहिलं AB यांच्यातल्या रेजिस्टन्सला काय म्हटलं तुम्ही P. चला BC हे जे दोन जंक्शन आहे त्यांच्या रेजिस्टन्सला तुम्ही काय म्हणता Q. पहा लक्षात, B आणि C या दोन जंक्शन मधले काय आलाय Q रेजिस्टन्स याला म्हटलंय. नीट लक्ष द्या, सेम आहे सगळं, अगदी सेम आहे. चला तिसरं A आणि D ही जी आर्म आहे, ही जी AD नावाची आर्म आहे त्याच्या रेजिस्टन्सला तुम्ही काय म्हणता R म्हणता. बरोबर आहे की नाही. आता लक्ष द्या, A पासून तर D पर्यंत, इथून हा जो एवढा रेजिस्टन्स A पासून D पर्यंत त्याला काय म्हटलं तुम्ही R. झालं का. हे पहा, हे क्लिअर केलं मी तुम्हाला. AB या दोन टोकांमधल्या रेजिस्टन्सला P म्हणता, BC मधला काय म्हणता Q. नंतर A पासून तर D पर्यंत जो रेजिस्टन्स त्याला तुम्ही R म्हणता. तीन गोष्टी झाल्या क्लिअर. चला D आणि C यांच्यात जो रेजिस्टन्स जोडलेला असतो त्याला तुम्ही अननोन रेजिस्टन्स X म्हणतो आपण. जर वाटलं हे पहा T, हा C आणि हा D. D आणि C कळलं का सर्वांना. D आणि C लक्षात आलं का. CD यांच्यात रेजिस्टन्सला अननोन रेजिस्टन्स जोडला X. हा X इज अननोन रेजिस्टन्स. हा तो तुम्हाला फाइंड आउट करायचा पोस्ट ऑफिस बॉक्सच्या आधारे. पोस्ट ऑफिस बॉक्सच्या आधारे तुम्हाला X काढायचा आहे, लक्षात घ्या. मग तो कोणात जोडायचा असतो C आणि D मध्ये. कळलं का. X कुठे जोडला
सी आणि डी मध्ये आहे का नाही, सेम आकृती आहे पहा लक्षात. नंतर काय तर बी आणि डी मध्ये गॅल्व्हॅनोमीटर जोडायचा पहा लक्षात. बी आणि डी मध्ये माझा पहा डी जोडलाय गॅल्व्हॅनोमीटर आणि हा गॅल्व्हॅनोमीटर इंटरनली कुणाला जोडलाय, बी. आला का, बी आणि डी मध्ये आहे ना गॅल्व्हॅनोमीटर. पहा बी आणि डी मध्ये आहे का गॅल्व्हॅनोमीटर, इंटरनली जोडायचं. फक्त आकृती तीच आहे, सगळं तेच आहे, फक्त जरा वेगळ्या पद्धतीने मांडली आहे. लक्षात घ्या, बी आणि डी मध्ये काय जोडायचं आहे गॅल्व्हॅनोमीटर, हे पहा लक्ष द्या. बी इंटरनली कुठे जोडला इथं, की याला की1 K1 K2 दोन टॅप कीज असतात त्या ठिकाणी. तर बी कुणाला जोडला इथं आणि बी आणि डी मध्ये जोडला का गॅल्व्हॅनोमीटर. हा नंतर ए आणि सी मध्ये काय जोडायचे, बॅटरी आणि की. हे पहा लक्षात, हा सी आणि हा ए पहा. आता इथं हा इंटरनली ए इथं या टॅप कीला जोडलेला असतो. मग ए आणि सी मध्ये आहे का, सी आणि ए मध्ये काय जोडले, बॅटरी आणि की. हे पहा ए आणि सी मध्ये जोडले का, लक्षात आलं सगळ्यांच्या. म्हणजे काही वेगळं नाहीये, सेम टू सेम फिगर आहे, काही वेगळं नाही. नीट ह्या फिगरची कंपॅरिझन करा, यू विल गेट. तुमच्या लक्षात येईल काय नाही, वेगळं काहीच नाही, सेम टू सेम फिगर आहे. येते लक्षात सर्वांच्या, काही अडचणीचं नाही, एकदम सोपे फिगर. ह्याच्याशी कंपेअर करा, म्हणून मुद्दाम मी याच्याशी ही आकृती काढली, मुद्दाम काढली, लक्षात घ्या. विस्टोन्स ब्रिज जो आहे तो आणि हे एकच आहे. म्हणजे पोस्ट ऑफिस बॉक्स एक्स ऑन पोस्ट ऑफिस बॉक्स जे आहे त्याच्यावर सुद्धा आपण विस्टोनची इक्विलिब्रियमची कंडिशन वापरणार आहे. नल कंडिशन, नल पॉइंट, नल डिफ्लेक्शन. हा इक्विलिब्रियम कंडिशन इथे सुद्धा आपल्याला वापरता येणार आहे. कंपेअर करा ह्या आकृतीशी, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आकृती कशी काढली, काय कुठं जोडलं पाहिजे, काय कुठं जोडलं पाहिजे, लक्षात आलं पाहिजे आपल्या. येते लक्षात, नीट लक्षात राहील सर्वांच्या. ठीक आहे, नीट लक्षात घ्या. एबी मध्ये पी ओम पहा, पी ओम. बीसी मध्ये क्यू ओम, हे पहा बीसी मध्ये क्यू ओम. एडी मध्ये आर ओम. ए आणि ए पहा, ए पासून तर हा जो आलेला आहे का, ह्याच्यामधला जो काही रेशन त्याला मी आर ओम म्हटलेलं आहे. नीट लक्षात घ्या. सी आणि डी मध्ये 100 ओम पहा तिथं. हे सगळं नीट लक्षात घ्या, कसं कसं जोडलंय, सेम फिगर आहे, फक्त वेगळ्या पद्धतीने त्याची अरेंजमेंट केलेली एवढंच आहे. हा इंटरनली कसं जोडले काय, तर अशा पद्धतीने त्या ठिकाणी घेतलं. तर मी तुम्हाला सांगितलं पोस्ट ऑफिस बॉक्स कसा असतो. आता मला काय करायचं, ते एक्स चा अननोन रेजिस्टन्स काढायचा आहे. काय काढायचंय, एक्स चा अननोन रेजिस्टन्स मला फाइंड आउट करायचा. हा जो एक्स चा अननोन रेजिस्टन्स आहे ना, तो तुम्हाला फाइंड आउट. तर काय करायचं तुम्ही पहा लक्षात, यू हॅव टू चूज द व्हॅल्यूज ऑफ पी ओम अँड क्यू ओम सुटेबली एका विशिष्ट रेशो मध्ये त्या व्हॅल्यू घ्यायच्या. समजा काय रेशो घ्यायचा तुमच्या मनावर असतो, चूज करा व्हॅल्यूज ऑफ पी अँड क्यू आर चूजन इन द सुटेबल रेशो. काय तुम्हाला निवडायचं, आपल्याला व्हेरिएबल आहे, तुम्ही जे काही निवडू शकता ते तुम्हाला पाहिजे तेवढा रेजिस्टन्स इथे घेता येतो. तेव्हा रेजिस्टन्सचे बॉक्सेस असतात त्या ठिकाणी. हा ठीक आहे, मग काय करायचं, पी अँड क्यू, द व्हॅल्यूज ऑफ पी अँड क्यू आर सुटेबली चूजन इन द पर्टिक्युलर रेशो. लक्षात ठीक आहे. नंतर द व्हॅल्यू ऑफ आर लक्षात घ्या, इज चूजन सच अ वे दॅट व्हॅल्यू जी आर ची ते अशा प्रकारे निवडायची, कारण तिला खूप मोठी रेंज आहे, 1 पासून तर 5000 ओम पर्यंत रेंज आहे. तर अशा पद्धतीने ही व्हॅल्यू निवडायची तुम्हाला. ए आणि डी मधला जो आर नावाचा ओमचा रेजिस्टन्स आहे ना आर, अशा पद्धतीने त्याची रेंज खूप मोठी आहे, 1 पासून तर 5000 ओम पर्यंत. अशा पद्धतीने चॉईस करायचा की जेणेकरून गॅल्व्हॅनोमीटर शोधक असला झिरो डिफ्लेक्शन, की जेणेकरून गॅल्व्हॅनोमीटर काय दाखवेल, झिरो डिफ्लेक्शन दाखवेल. परत ऐका पहा, रेशो ऑफ पी अँड क्यू, रेशो कुणाचा, पी अँड क्यू इज सुटेबली चूजन. तो पहिला काय करा, सुटेबली चूज करा. कळते, ठीक आहे, पहिली स्टेप. नंतर द व्हॅल्यू ऑफ आर, व्हॅल्यू ऑफ काय सांगा आर इज चूजन, ती 1 ओम पासून तर 5000 ओम पर्यंत आहे. सच दॅट गॅल्व्हॅनोमीटर shows zero deflection. गॅल्व्हॅनोमीटर काय दाखवेल सांगा, झिरो डिफ्लेक्शन दाखवते. कळलं सर्वांना, गॅल्व्हॅनोमीटर झिरो डिफ्लेक्शन दाखवते. याचा अर्थ बॅलन्स कंडिशन मिळाली. दॅट इज thus पोस्ट ऑफिस बॉक्स इज बॅलन्स्ड. हा काय झालं सांगा, बॅलन्स झालेला आहे, राईट. ठीक आहे, आणि मग बॅलन्स झाल्यानंतर प्रिन्सिपल काय असतं पहा, देअरफॉर युजिंग प्रिन्सिपल काय प्रिन्सिपल असतं सांगा बरं, पी अपॉन क्यू, बरोबर. पी अपॉन काय सांगा क्यू इक्वल काय सांगा आर अपॉन एक्स, आहे की नाही. आर अपॉन एस असतं, पण आपण आता एक्स घेतलेलं त्या ठिकाणी. हा जो अननोन रेजिस्टन्स आपला एक्स आहे, तर ते सर्वांना पी अपॉन क्यू इक्वल आर अपॉन एक्स नाही. याचा अर्थ एक्स इज इक्वल किती आलं सांगा, एक्स इज इक्वल एक्स इकडे आणा, आहे ठीक आहे. क्यू इंटू काय सांगा आर अपॉन काय सांगा पी. तर युजिंग दिस फॉर्म्युला यू कॅन फाइंड आउट द काय सांगा अननोन रेजिस्टन्स. कळतं सर्वांना. तर अशा पद्धतीने हा फॉर्म्युला वापरून तुम्ही अननोन रेजिस्टन्स त्या ठिकाणी काढू शकता. लक्षात आलं सर्वांच्या. P upon Q is equal to R upon काय सांगा X. Using this formula you can find out the unknown resistance. सोपं एकदम, काही नाही करायचं पहा, लक्षात घ्या. फक्त फिगर तुमची फार महत्वाची. ह्याची कंपॅरिझन मी मागाशी जी फिगर काढली होती ना त्याशी करा, तुम्हाला एकदम सगळं लक्षात येईल.
मग ह्या फिगरच्या तुलनेत त्याच्याशी करा. मग काय करायचं पहा लक्षात. पहिलं काय करायचं, रेशो ऑफ पी अँड क्यू याचे व्हॅल्यू ऍडजस्टेबल असतात, त्या अशा निवडायच्या. एक सुटेबल काय तुम्हाला वाटेल 1:2 2:3 काय रेशो निवडायचा तो निवडू शकता तुम्ही. समजा याच्यात काय केले 50 ओम घ्यायचे ते 100 ओम घ्या, मग 1:2 रेशो येईल. कळते सर्वांना. काय जो सुटेबल तुम्हाला रेशो घ्यायचा तो निवडा. रेशो ऑफ पी अँड क्यू इज सुटेबल इज चूजन. नंतर व्हॅल्यू ऑफ आर इज चूजन. ही व्हॅल्यू जी अशी निवडायची आहे की जेणेकरून गॅल्व्हॅनोमीटर 0. आता ही व्हॅल्यू कशी निवडायची, तर याची रेंज येते 1 पासून तो ऍडजस्टेबल रेजिस्टन्स आहे 1 पासून तर 5000 ओम पर्यंत आहे. तुम्ही अशा पद्धतीने निवडायची की जेणेकरून गॅल्व्हॅनोमीटर मध्ये काय दाखवेल, 0 डिफ्लेक्शन दाखवेल. पहा लक्षात. मग द व्हॅल्यू ऑफ आर इज चूजन इन सच अ वे दॅट गॅल्व्हॅनोमीटर शोज काय सांगा 0 डिफ्लेक्शन. म्हणजे याचा अर्थ पोस्ट ऑफिस बॉक्स काय झालं, बॅलन्स झालं. काय झालं, बॅलन्स झालं. म्हणजे विस्टोन्स ब्रिज बॅलन्स झाला. पोस्ट ऑफिस बॉक्स म्हणजे विस्टोन ब्रिज हा काय झाला, बॅलन्स झाला. आणि बॅलन्स झाल्यानंतर मग प्रिन्सिपल काय आहे विस्टोन ब्रिजचं, पी आपण क्यू इक्वल टू आर अपॉन एस. पण एस च्या ऐवजी आपण अननोन रेजिस्टन्स घेतलाय म्हणून आर अपॉन एक्स झालं. आणि म्हणून x इज इक्वल टू क्यू आर अपॉन काय सांगा p. युजिंग दिस फॉर्म्युला यू कॅन फाइंड आउट द काय सांगा अननोन रेजिस्टन्स. तर असा फॉर्म्युला वापरून तुम्ही अननोन रेजिस्टन्स याचा काढू शकता. तर दिस इज ऑल अबाउट काय सांगा पोस्ट ऑफिस बॉक्स. हे सगळं जे होतं ते कशाविषयी होतं, पोस्ट ऑफिस बॉक्स विषयी होतं. तर ही जी काय पोस्ट ऑफिस बॉक्सची कन्सेप्ट जी आहे इट डिपेंड्स किंवा इन दॅट पर्टिक्युलर काय सांगा इंस्ट्रुमेंट द विस्टोन्स ब्रिज इज युज्ड. विस्टोनचाच ब्रिज येतो एक प्रकारचा. तर त्यामध्ये विस्टोनच्या ब्रिजचं नेटवर्क किंवा विस्टोनच्या ब्रिजचं प्रिन्सिपल कसं वापरलं आपण ते त्या ठिकाणी आपल्या लक्षात येईल. तर ते सर्वांना युजिंग दिस कन्सेप्ट वी कॅन फाइंड आउट द काय सांगा अननोन रेजिस्टन्स. तर पहा काल परवापासून आपण काय पाहतो, सुरुवातीला आपण पाहिलं विस्टोन्स ब्रिज म्हणजे काय, विस्टोन ब्रिजचं नेटवर्क पाहिलं, त्याचं प्रिन्सिपल पाहिलं की when the Wheatstone bridge is balanced म्हणजे गॅल्व्हॅनोमीटर शोज 0 डिफ्लेक्शन म्हणजे नल पॉइंट जेव्हा मिळतो तेव्हा p आपण क्यू इक्वल टू r आपण s असतं. ती थेरी आपण सुरुवातीला पाहिली स्टार्ट. ती थेरी पाहिल्यानंतर पुढे गेलो आपण. पहा त्याच्यानंतर आपण काय पाहिलं पहा लक्षात. वी हॅव सीन हाऊ टू फाइंड आउट द अननोन रेजिस्टन्स युजिंग द Wheatstone's मीटर ब्रिज. मीटर ब्रिजचा उपयोग करून अननोन रेजिस्टन्स कसं काढायचं ते शिकलो. आज आपण काय शिकलो, केल्विन्स मेथड टू फाइंड आउट द इंटरनल रेजिस्टन्स ऑफ गॅल्व्हॅनोमीटर. गॅल्व्हॅनोमीटरचा इंटरनल रेजिस्टन्स काढण्याची केल्विनची मेथड शिकलो. आणि आज आपण काय शिकलो परत एकदा, आज आपण शिकलो काय की हाऊ टू फाइंड आउट अननोन रेजिस्टन्स युजिंग द पोस्ट ऑफिस बॉक्स. पोस्ट ऑफिस बॉक्स जो आहे त्याचा उपयोग करून अननोन रेजिस्टन्स कसा काढायचा. हे सगळ्या कन्सेप्ट आहेत ना, ऑल दिस कन्सेप्ट्स बरोबर ठीक आहे. ऑल दिस कन्सेप्ट्स इन्क्लूड्स काय सांगा विस्टोन्स ब्रिज. हा ठीक आहे. ऍट द इक्विलिब्रियम कंडिशन विस्टोनचे ब्रिज इक्विलिब्रियम कंडिशनला वापरून हे सगळ्या कन्सेप्ट आपण सगळ्या एकाशी एक रिलेटेड आहेत. एकदा तुम्हाला विस्टोन ब्रिजचं काय प्रिन्सिपल समजलं ना, या तिन्ही चार कन्सेप्ट खूप सोपे आहेत. नीट लक्ष द्या बारकाईने. जर काय प्रॉब्लेम असेल तर मला कॉन्टॅक्ट करा. येतं लक्ष एकदम बारकाईने कॉन्टॅक्ट पाहते व्यवस्थित कसं वापरलंय काय वापरलंय कशा पद्धतीने आपण काढू शकतो. हे सगळे एक्सपिरियन्स तुला प्रॅक्टिकल साठी महत्वाचे सगळे राईट. ठीक आहे. मग तुम्हाला अननोन रेजिस्टन्स काढायचा असो, मगाशी केल्विन मेथडने गॅल्व्हॅनोमीटरचं इंटरनल रेजिस्टन्स काढायचा असो, हे सगळे जे काय तुम्हाला प्रॅक्टिकल साठी उपयोगी पडणारे मेथड्स आहेत. प्रॅक्टिकल मध्ये याचा समावेश असतो हे लक्षात राहू द्या. त्यामुळे थेअरीसाठी तर महत्वाचं आहेच आहे, पण प्रॅक्टिकल साठी सुद्धा तुम्हाला त्याचा उपयोग होऊ शकतो. तर दिस इज ऑल अबाउट द काय सांगा टुडेज लेक्चर. टुमॉरो वी विल सी द पोटेन्शियोमीटर. उद्या आपल्याला पोटेन्शियोमीटरने सुरुवात करायची. हा ठीक आहे. तर उद्या आपला पुढचा टॉपिक सुरू आहे पोटेन्शियोमीटर. तर हा सगळा सोप्पा असा प्रकारचा करंट इलेक्ट्रिसिटी नावाचा सोप्पा आहे, महत्वाचा आहे प्रॅक्टिकलच्या दृष्टीने थेअरीच्या दृष्टीने. तर अशा प्रकारचा हा चॅप्टर आपला चालू आहे. तर उद्या पोटेन्शियोमीटरला आपण सुरुवात करू. ओके.